5 मिनटं हे बघा. तुम्हाला ह्याच्या अशा मोठ्या होत्या, तुम्ही ह्याच्या अशा. आज मी थंडी स्पेशल गुळ पापडी करून दाखवणार आहे. म्हणजे गुळ पापडी करण्यासाठी लागणारं साहित्य बघा. हां, हे 2 पेले मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. 2 पेले गव्हाचं पीठ आहे म्हणून 1 पेला मी हे तूप घेतलं आहे, साजूक तूप आहे. नंतर 1 पेला गुळ बारीक करून घेतलं आहे. आणि आता थंडी असल्यामुळे आपल्या सगळ्यांनाच थंडीचा त्रास होतो, 40 झाल्यानंतर हातपाय दुखतात वगैरे. म्हणून हे बघा, हा मी डिंक आहे ना, थोडासा म्हणजे 20 ग्रॅम डिंक आणला आणि तो मिक्सर लावून बारीक करून घेतला आहे, तो घालणार आहे. नंतर हे 2 मोठे चमचे शेंगदाण्याचं कूट आहे. नंतर हे बघा, इथे हालीम आणि तिळ्या मी त्या भाजून घेतल्या आहेत. हालीमसुद्धा आपल्यात म्हणजे आपल्या हातपाय दुखतासाठी चांगला असतो आणि उष्ण आहे. आणि या तिळ्यासुद्धा उष्ण आहेत, ह्यात मी भाजून घेतल्या आहेत. आणि हे इथे मी वेलची पूड घेतली आहे. आणि हे बघा, गूळ घालणार आहे, त्याच्यामुळे मी एवढंसं हे बघा, थोडंसं मी आता गूळ घातलं असलं ना, त्याच्यामुळे जायफळ घातलं ना किसून असं की जरा चांगली चव येते, म्हणून मी आता हे जायफळ घालणार आहे. तर पहिल्यांदा काय करणार माहिती आहे, मी बघा इथे गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे, जे पॅनच आहे. याच्यामध्ये हे 2 पेले जो आपण पीठ घेतलं आहे गव्हाचं, ते पहिल्यांदा मी भाजून घेणार आहे. बघा, आणि नंतर मग हळूहळू ना त्याच्यामध्ये थोडं थोडं तूप घालणार आहे. तर हे चांगलं मी भाजून घेते आणि जे थोडासा कलर बदलेपर्यंत. आणि तूप घातल्यानंतर नंतर भाजलं, पण आधी असं सुकं भाजलं की त्याला चांगला खमंगपणा येतो. आणि ह्याचा कलर बघा आता कसा येतो, आणि भाजल्यानंतर त्याचा कलर बघा बिस्किटसारखा चॉकलेटी कलर त्याचा होणार आहे. तर आता हे आपण गॅस मंद करून हे जरा थोडा वेळ भाजून घेते. थोडं जर भाजलं, जर सुवास यायला की मी हळूहळू थोडं तूप घालणार आहे. तर 2 पेले जर गव्हाचं पीठ असेल तर 1 पेला तूप घालायचं आणि 1 पेला गूळ, हे प्रमाण आहे. तुम्ही अशीच, पण तुम्हाला जर बाकी काय आवडत नसेल आतमधलं ते डिंक घालणं किंवा शेंगदाण्याचं कूट, तर तुम्ही हे अशी पण करू शकता, ती पण छान लागते. पण आणखीन खुसखुशीतपणा येण्यासाठी आणि आपल्या तब्येतीला डिंक आणि हालीम चांगला असतो, त्याच्यासाठी मी ते घालणार आहे आतमध्ये. तर जरा मी आता हे पीठ चांगलं कलर बदलेपर्यंत भाजून घेते. बघा, आता हे पीठ भाजायचा ना थोडासा असा सुवास येतो आहे. मी याच्यामध्ये थोडं थोडं तूप घालते. आधी सगळं नाही घालणार आहे, थोडंच घालणार आहे. बघा, 1 पेल्यातला अर्धा पेला घातला आहे. आणि नंतर परत मी उरलेलं तूप नंतर घालणार आहे. तर आता पहिल्यांदा चांगलं आपण हे चांगलं असं ह्या गुठळ्या होतात ना, त्या सगळ्या मोडून घेऊन चांगलं भाजायचं. तर असं हे बघा, याच्या गुठळ्या होतात ना, त्या तूप घातल्यानंतर भाजलं ना की ते संपूर्ण विरघळलं. पण हळूहळू आपण ते जरा ह्या गुठळ्या मोडत पीठ चांगलं भाजून घ्यायचं आहे. आणि चांगला याचा ब्राऊन म्हणजे एकदम चॉकलेटी कलर आला की आपलं, आणि त्यात एक वेगळा सुवास पीठ भाजल्याचा येतो. आपण मागे लाडू वगैरे केले तर गव्हाच्या पिठाचे आपण बघितलेलं आहे. आणि हे गव्हाचं पीठ हे सगळं आपल्या तब्येतीला चांगलंच असतं, हेल्दी आहे ते, त्याच्यासाठी. हे बघा, त्या कलर किती बदलला आहे तो बघा. मी अर्धा पेला तूप घातलं होतं, आता उरलेलं तूप आहे ना ते घालणार आहे. म्हणजे आता सगळ्या गुठळ्या झालेल्या ना, त्या सगळ्या मोडल्या गेल्या आहेत बघा. हे बघा, आता हे उरलेलं घालणार आहे. थोडंसं फक्त ना मी ताटाला लावून ठेवलं आहे बघा, जरासं ताटाला. हे बघा, आता हे ना पातळ झालं दिसतंय, थोड्या वेळाने ते घट्ट होईल. मग ते चांगलं आपल्याला तुपामध्ये हे गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. बघा, आणि मग ह्याच्यामध्ये आपल्याला तीळ घालायचे आहेत, शेंगदाण्याचं कूट 2 चमचे, आणि हालीम आणि तीळ घालायचे आहेत, डिंक पण घालायचं आहे. अजून थोडंसं भाजत, थोडासा कलर आणखीन मी 5 मिनटं भाजणार आहे. मला वाटतं हे ना भाजायला पूर्ण 20 मिनटं चांगलं भाजलं ना की आपलं पीठ हे चांगलं भाजून होतं. अगदी मंद आचेवर चांगलं हे भाजून घ्यायचं. आता आपल्याला दिसतं ह्या असं म्हणजे जर पातळ झालेलं, पण थोडा वेळ आपण भाजलं की परत पीठ आहे ते सगळं तूप शोषून घेणार आहे. मागच्या वेळेला तुम्हाला मी संक्रांतीला करणाऱ्या गुळाच्या पोळ्या दाखवल्या होत्या, त्यात पण तीळ आणि घातलं होतं, तीळ आणि शेंगदाण्याचं कूट, आणि त्याच्या पोळ्या जशा आपण पुरणपोळ्या करतो ना त्या पद्धतीने. हे बघा, परत पीठ घट्ट होते बघा. बघा, पिठाचा पूर्ण कलर बदलला आहे. आणि आता पूर्ण 15 मिनटं झाली आहे त्याला भाजून घ्यायला.
आता मी याच्यामध्ये पहिल्यांदा डिंक घालणार आहे. हा डिंक भाजलेला नाही आहे, ही डिंकाची नुसती अशीच पावडर केली आहे. ती आता याच्यामध्ये आपण घालून घेऊया आणि जरा परतून घेतली की ह्या तुपामध्ये ती चांगली फुलेल. नाही बघा, आधी डिंकच घातलं आहे, नंतर आता एक एक करता मी सगळ्या वस्तू घालून घेणार, म्हणजे शेंगदाणे वगैरे. हे बघा, चांगला चरचर असा आवाज यायला, म्हणजे हा डिंक जो आहे ना तो ह्या तुपामध्ये चांगला फुलणार आहे. गॅस एकदम कमीच ठेवला आहे, मीडियम पण एकदम कमी. हे बघा, आता त्याच्यामध्ये मी हे शेंगदाण्याचं कूट करून घेतलं होतं ना, 2 मोठे चमचे ते घालते. हे तुमच्या आवडीवर आहे. तुम्हाला जर म्हणजे मुलं काही करून मुलं खायला हवीत, आपण त्यांच्या आवडीचं आपण घातलं की मुलं ते खातात. म्हणून नसेल तर नुसतं तुम्ही ह्याप्रमाणे गूळ आणि पीठ घालून ते सुद्धा होऊ शकतं असं. हे बघा, आता हा तिळ आणि हलीम आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं आपलं चवीला वेलची पूड घालते आणि हे जायफळ. आता एक गॅस ना बंद करून तरी आपण घातलं ना तरी चालेल. हे गूळ हे घालायचं शेवटी, सगळ्यात शेवटी गूळ घालायचं आणि लगेच काय करायचं, गूळ वितळलं की ताटामध्ये थापून घ्यायचं. ताटाला मी तूप लावून ठेवलं आहे. बघा, आता हे 1 पेला गूळ, हे चांगलं वितळून घ्यायचं. जायफळ घातल्यामुळे एक चांगला सुवास येतो ह्याला, या मिश्रणाला. गूळ ना मिक्स झालेला आहे, कारण गरम होतं ना सगळं मिश्रण आणि ते गूळ बारीक करून घेतल्यामुळे चांगलं मिक्स झालं आहे. आता काय करायचं, ह्या ताटाला बघा मी ते तूप लावून घेतलं आहे, त्याच्यामध्ये सगळं मिश्रण मी आता ओतते. आणि गरम असतानाच ना चांगलं असं आपण हे दाबून घ्यायचं, लेवल करून. हे बघा, तुम्ही वाटीने केला तरी सुद्धा चालेल. वाटीला खाली तूप लावायचं आणि त्याने चांगलं असं प्लेन करून घ्यायचं. हे बघा, आता चांगलं असं एक प्लेन करून ठेवलं आहे, सेट करून ठेवलं आहे. आता 5 मिनटं असंच ठेवणार आहे, नंतर त्याच्या वड्या करणार आहे आणि म्हणजे कापून घेऊन नंतर पण तशाच ठेवून द्यायच्या आणि एकदम पूर्ण थंड झालं की नंतर आपण उचलायचे आहेत. तर आता असंच मी हे मिश्रण ठेवून देते थंड व्हायला. हे बघा, आता थंड झालं आहे, आपण त्याच्या वड्या पाडून घेऊयात. वड्या लगेच काढायच्या नाहीत, आपण त्या कट करून घेऊया. तुम्हाला हव्या त्या आकाराच्या आपण वड्या काढायच्या. असं पद्धत कट करून ठेवायचं. हे बघ, अशा पण लहान मुलांना मध्येच का त्यांना खायला लागतं, त्यासाठी त्यांना खाऊसाठी सुद्धा आपण अशा वड्या करून बाहेरचं देण्यापेक्षा या घरात आपण त्यांना असं घरात करून देऊ शकतो. तेच तेच खाऊन कंटाळली की जरासं वेगळं म्हणू काहीतरी. तुम्हाला हव्या त्या आकाराच्या तुम्ही वड्या कट करायच्या. याच्यामध्ये आपण डिंक घातल्यामुळे ना त्याला खसखशीतपणा आला आहे. या कट करताना सुईला पण तो डिंक लागतो आहे. हे बघा, आता झाली आहेत 5 मिनटं. हे बघा, तुम्हाला ह्याच्यापेक्षा मोठ्या होत्या, तुम्ही ह्याच्यापेक्षा पण मोठ्या वड्या करू शकता. मी छोट्या छोट्याच केल्या आहे. त्याला गूळ पापडी म्हणतात. फक्त मी ह्याच्यामध्ये एक्स्ट्रा म्हणजे हा डिंक घातला आहे आणि हलीम आणि तिळ्या, शेंगदाण्याचं कूट. हे बघा, एकदम मऊसूत आहेत एकदम. ते म्हाताऱ्या माणसाला सुद्धा खायला बऱ्या. हे बघा,
तर आता अशा प्रकारे मी ह्या सगळ्या वड्या सोडवून घेते. तर मंडळी, थंडीमध्ये खाण्यासाठी अतिशय उपयुक्त अशा गुळ पापडी ह्या वड्या आईने दाखवलेल्या आहेत. त्या तुम्ही नक्की करून बघा. याची चव साधारण जर तुम्ही सरोजमधली सोनपापडी खाल्ली असेल त्यासारखी लागते. तर ती तुम्ही नक्की करून बघा. ती कशी झाली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.